पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। युवा नेते माजी खासदार निलेश राणे यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी उत्सवाचाच दिवस। मुंबईसह राज्यभरात सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवून वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला। भाजपा प्रदेश सचिव तथा माजी खासदार निलेश राणे यांच्या वाढदिवसाची जय्यत तयारी कार्यकर्त्यांनी केली होती। सकाळी अंधेरी इथं वाढदिवस साजरा करणार असल्यानं राज्यभरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अंधेरी येथील सिंधुदुर्ग भवनात गर्दी केली होती। सकाळी निलेश राणे यांचं आगमन होताच फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आणि तुतारीच्या सुरात कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं। त्यानंतर सिंधुदुर्ग भवन येथील कार्यालयात निलेश राणे यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला। तर सिंधुदुर्गातही निलेश राणे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आला। मालवण भाजपच्या वतीनं कांदळगाव रामेश्वर मंदिर इथं लघुरुद्र करण्यात आला। त्यानंतर भाजपा कार्यालयात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला। यावेळी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। मालवण ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्यात आलं। फातिमा कॉन्व्हेंट मेढा येथील मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्यात आला। जो आमदार आहे त्यांचा आज वाढदिवस आहे आणि नारायण राणेने आपल्या जिल्ह्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी खूप मोठे योगदान दिलेलं आहे आणि ते योगदान म्हणजे आपला हा जिल्हा ते मुख्यमंत्री असताना पर्यटक जिल्हा म्हणून डिक्लेअर केला आणि त्यामुळे या जिल्ह्याचा खूप विकास झाला आणि पुष्कळशा लोकांना छोटी छोटी उद्योगधंदे करण्याची संधी मिळाली आणि पुष्कळशा तरुणांनासुद्धा त्यांच्या हाताला काम लागलं आणि हे मोठं योगदान त्यांनी केलेलं आहे जे मी पहिल्यापासून त्यांना ओळखते ते स्वतः त्यांना भेटलेली आहे आणि त्यांची मोठंही रिलेशन त्यांचे काम चालू ठेवतात तर आमच्या शुभेच्छा आणि प्रार्थना त्यांना सांगा शाळेत गेलेल्या आहेत 10वीचा परीक्षा सगळे त्यांना थोड्याच आहेत तर आमच्या मुलीकडून आमच्या संस्थेकडून त्यांना शुभेच्छा आणि प्रार्थना। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।